नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी भयंकर खोकला झालेला असेल तर हा खोकला पूर्णपणे बरा करणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। आपला साधा खोकला तर यामुळे बरा होणारच आहे, परंतु डांग्या खोकला देखील यामुळे बरा होतो। याबरोबरच भयंकर सर्दी, कफ, छातीत कितीही जमा झालेला कफ असेल तरी देखील या उपायाने सहजतेने छाती देखील मोकळी होण्यास मदत होते। यासाठी तुम्हाला फक्त या पेयाचा वापर करायचा आहे। हे पेय तयार करून फक्त 3 दिवस जरी तुम्ही याचा वापर केला तरी देखील तुमची भयंकर सर्दी यामुळे निघून जाते, याबरोबरच खोकला देखील निघून जातो आणि छातीत जमा झालेला कफ देखील पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते। चला तर मग बघूया कशा पद्धतीने हे पेय तयार करावे। आणि हे पेय लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना चालेल, सर्वांना याचा फायदा होणार आहे। लहान मुलांना हे पेय देताना फक्त एवढे म्हणजे साधारण अर्धा कप द्यायचे आहे, तर मोठ्यांना 1-1 ग्लास असे 3 वेळेस द्यायचे आहे। आणि मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असते। अशाच प्रकारच्या नवनवीन छोट्या छोट्या घरगुती उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होते। त्यासाठी येथे मी झेंडूची फुले घेतलेली आहेत। झेंडूची फुले घेताना तुम्ही पिवळी किंवा ऑरेंज कुठल्याही फुलांचा वापर इथे करू शकता। झेंडूच्या फुलांनाच हिंदीमध्ये गेंदा म्हणून ओळखतात, तर इंग्लिशमध्ये यांना मॅरीगोल्ड म्हणून ओळखतात। आणि हे फुल प्रोटीनयुक्त असते, याबरोबरच यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल व अँटीफंगल गुण भरपूर प्रमाणात असतात। म्हणूनच हे आपले कप, खोकला व गळ्याची खरखर यासाठी खूप महत्वपूर्ण ठरणार। फक्त आपल्याला काय करायचे आहे, एक फूल घेऊन याच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत। तुम्ही यासाठी पिवळ्या फुलाचा किंवा ऑरेंज फुलाचा कुठल्याही फुलाचा वापर करू शकता। याप्रमाणे हे काढून घ्यायचे आहे। हे बघा, याप्रमाणे मी हे सर्व काढून घेतले आहेत पाकळ्या। आणि यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे आहे, रोज आपण जे खातो ते मीठ। आणि यात पाणी टाकून द्यायचे आहे। आणि या पाकळ्या 10 मिनिटे यामध्ये अशाच राहू द्यायच्या आहे। नंतर ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत। मीठ टाकून धुतल्यामुळे यातील काही जीवजंतू असतील त्या निघून जाण्यास मदत होते। 10 मिनिटे झालेली आहेत, मी आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे। हे बघा, येथे मी या पाकळ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत। यामध्ये आपण 1 ग्लास भरून नॉर्मल जे आपण पिण्यासाठी वापरतो ते पाणी टाकून देणार आहोत। आणि हे असेच रात्रभर झाकून ठेवून द्यायचे आहे। हे पाणी आपण कुठल्याही प्रकारे गरम किंवा कोमट देखील केलेले नाही, नॉर्मल पाण्याचा इथे आपण वापर केला आहे। आणि अगदी लहान बाळ असेल तर त्यासाठी देखील एक फूल ज्याप्रमाणे आपण घेतले आहे त्याप्रमाणे एक फुलाच्या पाकळ्या काढून घ्यायचे आहेत। आणि 1 ग्लास भरून गरम पाणी करायचे आहे आणि त्यामध्ये ह्या फुलाच्या पाकळ्या टाकून द्यायच्या आहेत। हे बघा, याप्रमाणे येथे मी गरम पाणी देखील वापरले आहे। गरम पाण्याचा वापर करून याची वाफ लहान मुलांना द्यायची आहे। असे केल्यामुळे देखील मुलांची छाती मोकळी होते, खोकला देखील पूर्णपणे बरा होतो। आणि ज्यावेळेस तुम्ही वाफ देत आहात त्यावेळेस थोडासा ओवा देखील कुस्करून तुम्ही यामध्ये टाकू शकतात, त्यामुळे बाळाची छाती लवकरात लवकर मोकळी होण्यास मदत होणार आहे। हा उपाय तुम्ही लहान बाळाला म्हणजे 1.5 ते 2 महिन्याच्या बाळापासून तर 1 वर्षाच्या बाळापर्यंत सहजतेने करू शकतात। रात्रभर झाकून ठेवलेले हे मिश्रण सकाळी गाळून घ्यायचे आहे। हे बघा, याचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे याचा अर्क यामध्ये उतरला आहे। हे तयार झालेले पाणी सकाळी, दुपारी व संध्याकाळी असे 3 वेळेस एवढा ग्लास भरून, म्हणजे नॉर्मल 1 ग्लास भरून पाणी सकाळी, दुपारी व संध्याकाळी असे 3 वेळेस तुम्हाला प्यायचे आहे। आणि जर तुम्हाला असे पिले जात नसेल तर खड्याच्या खडीसाखरेची पावडर करून घ्यायची आहे। आणि ही पावडर देखील तुम्ही
अर्धा चमचा भरून यामध्ये मिक्स करून पिऊ शकतात. परंतु डायबिटीज असणाऱ्या व्यक्तींनी हे असेच प्यायचे आहे. मित्र मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.